थंडी आहे तोपर्यंत वाटाण्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायचे. तर आज मी वाटाण्यापासून मस्तपैकी मऊसूत असा खरपूस असा पराठा बनवलेला आहे. हो, वाटाण्यापासून पराठा खूप सोप्या पद्धतीने, खूप सिंपल साहित्यामध्ये, म्हणजे एकदम कमी साहित्यामध्ये हा पराठा बनला जातो. खायला इतका छान लागतो, चवदार लागतो. नेहमी आपण आलू पराठे, मेथी पराठे, पालक पराठे तर नेहमीच खातो, पण हा वाटाण्याचा पराठासुद्धा एकदा करून बघा. खूप भारी वाटतो खायला, हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि बनवायला पण सोपं आहे. तिकडे बघू शकता वाटाण्याचं असं आतमध्ये सारण असतं, स्टफिंग असते. खूप छान लागतं हे सारण खाता वेळेस. तर नक्की करून बघा हे वाटाण्याचे पराठे. आता वाटाणे ते स्वस्त भेटच लागलेत, झटकेपट घेऊन या आणि असे पराठे करून बघा. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची रेसिपी, लागणारं साहित्य. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इकडे बघा आपल्याला वाटाण्याचं पराठा बनवायचं. त्यासाठी हे इकडे मी थोडेसे वाटाणे, म्हणजे 1 वाटीच्या अंदाजाने वाटाणे घेतले आहेत. हे कच्चे वाटाणे फ्रीजरमध्ये जरा ठेवले होते, म्हणजे स्टोअर करून ठेवतो बघा आपण, तसे वाटाणे मी हे जस्ट काढले, त्यामुळे जरा थंड आहेत. हे साईडला ठेवूया. 1 वाटी वाटाणे घेतले. त्यानंतर मी 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ह्याच्यामध्ये टाकूया, कारण आपल्याला हे जरा भाजून घ्यायचं आहे. लसूण, मिरची आणि वाटाणे एका साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर इकडे मी 2 चमचे घेतले बारीक रवा. रव्याने खूप छान खरपूस असा पराठा बनतो. आणि 2 चमचे इकडे मी घेतलं बेसन पीठ. बेसन पिठाने सुद्धा खूप छान चव येते पराठ्याला. त्यानंतर मी इकडे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यातलं आपल्याला 1-1.5 वाटीच पीठ लागणार आहे. थोडंसं पीठ आपण पराठे लाटायला सुक्कं म्हणून ठेवून देणार आहोत. आता मी पराठे कमी करत आहे म्हणून थोडीशी क्वांटिटी घेतली पिठाची. तर चला आपण सर्वप्रथम काय करूया, पीठ जरा बनवूया. आता हे वाटाण्याचे पराठे बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी इकडे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेते. हे बघा, हे जरा मोठं पसरट भांडं घेतलं, जेणेकरून काय होतं, पीठ असं पसरलं जात नाही किचन वाट्यावर. 1.5 वाटी मी इकडे अंदाजे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर मी इकडे टाकते 2 चमचेच्या अंदाजाने बेसन पीठ. बेसन पिठाने पराठ्यामध्ये खूप छान चव येते, नक्की वापरा. त्यानंतर 2 चमचे इकडे बारीक रवा टाकायचा. बारीक रवाने ना भरपूर वेळापर्यंत ना हा पराठा ना खुसखुशीतच लागणार तुम्हाला, एकदम छान वाटतो, असा नरम सॉफ्ट पडत नाही, चांगला खरपूस पराठा तयार बनतो रवा आणि बेसन पिठामुळं. त्यानंतर इकडे चवीनुसार मीठ टाकायचं. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले. पराठ्याला अजून चांगला खरपूस बनवण्यासाठी 2 चमचे किंवा जास्तीत जास्त 1.5 चमचा इकडे तेल टाकायचं. तेलाने सुद्धा खूप छान असे पराठे क्रिस्पी राहतात, म्हणजे खरपूस राहतात. तर 1-1.5 चमचा तेल टाकू शकता किंवा तूप टाकू शकता. आणि हे जरा चांगलं जरा मिक्स करून घेऊया असं चमच्याच्या सहाय्याने. व्यवस्थित असं हलक्या हाताने सगळ्या पिठाला, रवा, बेसन आणि गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि तेल, हे सगळं जरा असं एकजीव झालं पाहिजे. सुरुवातीला जर हात आपले खराब होत असतील ना, तर त्यामुळं ना सुरुवातीला असंच चोळून घ्यायचं आणि मग हाताने छानपैकी चोळून घ्यायचं. थोडंसं थेंबभर पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. पराठ्याचं जे पीठ हे असं जरा चोळून घ्यायचं व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने, म्हणजे कसं सुरुवातीला लगेच आपले हात खराब नको व्हायला. हाताची तर गरज लागतेच, कारण की हाताशिवाय तर पीठ व्यवस्थित मळताच येत नाही. पण हे असं सुरुवातीला थोडेसे असे एकजीव करून घ्यायचं. आणि आता व्यवस्थित आपण हाताला याला जरा चोळून घेऊया पिठाला. पराठ्याचं पीठ आहे ना थोडंसं घट्टच ठेवायचं मळता वेळेस, कारण काय होतं, ह्या बघा असं कॅमेरा माझा हल्ला जातोय. घट्ट पीठ ठेवलं ना की पराठ्याचं ना व्यवस्थित सारण पीठ राहतं, अजिबात म्हणजे निसटायचं, बाहेर पडायचं टेन्शन राहत नाही. तर हे असं पीठ जरा जाडसरच ठेवायचं, म्हणजे घट्ट ठेवायचं, अजिबात नरम सॉफ्ट आणि सैल नको आहे पीठ आपल्याला. हे असं बघा, हे असं थोडंसं थिकनेस ठेवायची पिठामध्ये आणि याला थोडा वेळ ठेवायचं. आणि थोडा वेळ झालं की मग आपण याला चांगलं परत एकदा मळून घ्यायचं. आता काय करायचं, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. 1 चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर आपण इथे वाटाणे, लसूण आणि मिरची हे जिऱ्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याने काय होतं, वाटाण्याचा कच्चापणा आणि लसूण मिरची पण थोडी भाजली जाते. थोडंसं नरम सॉफ्ट करायचं वाटाणे, जिरे, लसूण आणि मिरचीला.
त्यानंतर आपण याच्यामध्ये ह्या सारणला आपल्या चव येण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण आपण पिठामध्ये मीठ टाकले ना, त्यामुळं थोडंसं टाकायचं सारणपुरतं. त्यानंतर थोडासा धना पावडर टाकायचा आणि थोडासा गरम मसाला. इकडे हळद अजिबात वापरायची नाही. इकडे मी गरम मसाला टाकला आहे आणि थोडासा आता धना पावडर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकले. बस हे 3च साहित्य टाकायचं मसाल्यामध्ये आणि याला एकजीव करून घेऊया. आणि हे वाटाणे, मिरची, लसूण, जिरे सोबत चांगलं ह्याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बस जास्त काही परतवायचं नाही. थोडंसं नरम सॉफ्ट पडले की काढून घ्यायचं, थंड करून मग ह्याचं जाडसर वाटण करायचं, म्हणजे आपलं सारण तयार होईल. आता हे चांगलं बऱ्यापैकी जरा भाजून निघलं आहे. मी याला साईडला काढून घेतलेलं आहे आणि ह्याला चॉपरमध्ये मी जरा थोडंसं बारीक करून घेते. उखळमध्ये करू शकता किंवा मिक्सरमध्ये असं फिरू शकता, पण जाडसरच पाहिजे आपल्याला वाटण. हे एक कूटच तयार करायचा. हे बघा, वाटाणे, लसूण, मिरचीचा कूट केलेला आहे, सोबत जिरे पण टाकलेत. आता हे जरा काढून घेते. हे बघा, आता याच्यामध्ये मीठ आणि गरम मसाला, धना पावडर टाकले, त्यामुळे याला छान चव आलेली आहे. आता याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. आपण हे पीठ बघूया. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. व्यवस्थित एकदम सॉफ्ट झालं आहे, म्हणजे आहे जाडसरच आहे, सैलच नाही आहे. हे थोडंसं थिकनेस आहे ह्याच्यामध्ये, असं घट्टच पाहिजे पीठ. एवढं लक्षात ठेवा की हे पराठे करताना पीठ जरा घट्ट ठेवायचं, एकदम असं पातळ पातळ नरम सॉफ्ट नको आहे. आणि मग आपल्या चपात्याच्या पोलपाटवर ह्याचे 2-3 उंडे करायचे. लहान मोठे, जाड पातळ जसे करायचे असतील त्यानुसार तुम्ही इथे उंडे तयार करा. आणि एक उंडा घ्यायचा, थोडंसं सुक्का पिठामध्ये याला डिप करायचं आणि एक छानपैकी अशी वाटी तयार करायची. जसं आपण पुरणपोळी करतो बघा, वेगवेगळे पराठे करतो, अगदी तशीच प्रोसेस आहे. काही असं विशेष नाही याच्यामध्ये, फक्त सारणचा फरक असतो. म्हणजे आलू पराठ्याचं सारण वेगळं, मेथीचं सारण वेगळं, पालकचं सारण वेगळं आणि हे वाटाण्याचं. बस ह्याच्यामध्ये असं पसरून घ्यायचं चारी बाजूनी सारण. हे असं वरच्यावर पॅक करायचं, जसं पण तुम्हाला जमन तसं सोपं ह्याला असं पॅक करा. मग मोदकाचा आकार द्यायचा, हलक्या हाताने याला दाब द्यायचा तळ हातावर आणि सुक्या पिठामध्ये डिप करून छानपैकी याचा पराठा लाटायचा. एकदम हलका हात वापरायचा पराठा लाटताना, अजिबात दाब नाही द्यायचा, म्हणजे प्रेस नाही करायचं जास्त, नाही तर काय होतं, सारण जे आहे ना ते कडीकडीने निघू शकतं. हे असं चारी बाजूनी असं पराठा घुमून व्यवस्थित कडीकडीने लाटायचं. थोडा पण दाब पडला पराठ्यावर की लगेच सारण बघा निसटू शकतं बाहेर. बस परफेक्ट. बघू शकता किती छान सुंदर असा आपला हा पराठा तयार झालेला आहे लाटून. बस आता तवा तापत ठेवलेला आहे, याच्यावर आपण लगेच ह्याला शेकून घेऊया. मस्त झाला का नाही, कुठं तुटला नाही, सारण निघलेला नाही जास्त. हे असं आता हा पराठा व्यवस्थित भाजून घेऊया पॅनवर. ह्याला असं चांगलं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. आता पराठ्याला तुम्हाला तेल तूप जे पण आवडेल ते इकडे लावू शकता. तर मी जरा थोडंसं तूप लावते एका पराठ्याला आणि एका पराठ्याला लावते तेल. हे बघा, असं छानपैकी सुंदर असं तुपाचा हा पराठा खूप भारी लागतो, खरपूस बनतो. बेसनपीठ आहे, रवा आहे, त्यामुळं खूप छान चव येते याला. असं दोन्ही बाजूनी स्लो गॅसवर किंवा मिडियम गॅसवर ह्या पराठ्याला भाजून घ्या. थोडंसं तूप लावायचं, हे थोडंसं असं पलटी करायचं, मिडियम गॅस करायचा, अगदी स्लो नका ठेवू, नाही तर वेळ लागू शकतो पराठा भाजायला. आता मी जरा गॅस थोडासा मिडियम करते, कारण भरपूर स्लो आहे गॅस. हे बघा, थोडासा गॅस वाढवला की आपला पराठा बघा किती छान झाला आहे का नाही, एकदम मस्त वाटते का नाही, रंग वगैरे बघा किती भारी आला आहे. एकदम छान अशी डाग पडेपर्यंतच पराठ्याला भाजा, अशा कडीकडी मधोमध व्यवस्थित हलक्या हाताने शेक देऊन हे असं याला भाजायचं. तर तुम्ही पाहू शकता आपला हा वाटाण्याचा पराठा, वाटतच नाही हा वाटाण्याचा पराठा, असं वाटतं आलू पराठा आहे, पण हाय मात्र वाटाण्याचा पराठा. छान लागतो, बनवायला पण सोपा आहे. झाला आहे आपला हा पहिला पराठा. बघा किती मस्त झाला का नाही, गरमागरम. आता दुसरा पण आपण लाटून घेऊया. अशी वाटी तयार करायची पिठाचा उंडा घेऊन आणि मग त्यामध्ये थोडंसं सारण भरायचं आणि मग लाटून घ्यायचं. चारी बाजून याला सेट करायचं, असं लाटून घ्यायचं. जास्त दाब नाही द्यायचा, जास्त प्रेस नाही करायचं, नाही तर सारण फुटलं जाऊ शकतं. आणि मग पुन्हा एकदा असं सगळे पराठे जितके पण करतात ते असे छानपैकी भाजून घ्यायचे.
तेल तूप जे पण आवडेल ते लावायचं. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं, जोपर्यंत छान असे वरून ब्राऊन डाग पडत नाही ना तोपर्यंत. हा खरपूस भाजून निघलाय बघा. आता गरमागरम आपण प्लेटमध्ये सर्व करूया. अजून एक पराठा बनवते आणि सुरुवातीचे 3 पराठे झालेले तुम्हाला दाखवते. हे बघा, हा गरमागरम जस्ट काढला आहे पॅनवरून आणि तुम्ही पाहू शकता आपले हे गरमागरम वाटाण्याचे पराठे. तो हा सुरुवातीचा जरा गरम आहे आता काढलेला आणि हे झालेले आपले थंड. हे बघा, आता मी तुम्हाला ना जरा फोडून दाखवते. याच्यामध्ये सारण बघा मस्त लाग झालेला आहे सेट. गरम आहेत काही पराठे अजून. हे बघा, पाहू शकता तुम्ही आपला हा लेयर बघा पराठ्याचा किती छान आला आहे. गरम खूप आहे, मला जमत नाही असं खोलून दाखवायला, तरी मी प्रयत्न करते. पण बघू शकता मस्तपैकी असं झणझणीत असं हे वाटाण्याचं सारण आतमध्ये स्टफ झालेलं आहे. पाहू शकता इतकं भारी लागतं ना खाता वेळेस. नक्की करून बघा, आवडीने खाताना इतके मस्त लागतात हे वाटाण्याचे पराठे. गरमागरम चहासोबत केचपसोबत खूप भारी लागतात. खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खूप मस्त लागतात. तर नक्की करून बघा. वाटाण्याचे सीझन चालू आहेत, वाटाण्याचे पराठे केले नसतील तर एकदा तरी अशा पद्धतीने करून बघा. सगळेजण आवडीने खातात आणि खरपूस राहतात, एकदम भारी वाटतात. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा.